जमेल ना? हो पडशील खाली. नाही ना पडणार नाही. पडणार नाही रे, एवढं घाबरू नको. मला फक्त मी फक्त कॅमेऱ्याच्या खालची सरकतोय ना. हा ते लागत राहील. माझ्या डोक्यावरच येणार रे. आला ठीक आहे, परत खालती. अरे हे बरोबर पडते. नेमकं हे चढायचं पण गाठ फटेल माझी भेंचत चढतात. पायऱ्या आहेत की अरे नाही ना चढताना काय शूज घातल्या म्हणून चल ना लवकर. हेल्मेट घालून पहिलाच गेला. आता मला पण पकडावं लागणार दिला म्हणत माझ्या घरी तेच विचार करतो. चप्पल काढ ना. काय ग्रीप कसं आहे ते. हा शूटिंग चालू आहे. तुझ्या वॉटर ब्रिजला पायाचे लवडे लागले ते सगळी गेले असते मध्ये. अजून किती रस्ता संपला लवड्या कसा उतरायचा. मी पडला ना मी जर घरी पोहोचवा मला डेड बॉडी. तुला गाड्याला खाली कोण उतरेल.
आहे ना हेल्प या गोष्टी. येशील ना? हळू हा एकदम. अरे चल वैभव, किती उशीर. एकदम सांभाळून घ्या. असं असं आहे बरं, असं असं क्रॉस. एक नंबर ना. नको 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 भरोसा करू कशावर बाई. भाई यहाँ तो धान कटने वाली है तो हमारी. हो ते लोक उतरले पण खाली. काय माहित. अरे इकडनं जाऊ का आपण आता? थांब जरा, मी फोटो काढते मरण्याच्या अगोदरचा. लास्ट सेल्फी नवीन अंचन. अरे चप्पल पिकलेली ना रांडे बघ. अच्छा सॉरी. मी बॅक कॅमेरामध्ये सेल्फी काढतो. हे नाही बाबा, आपला चेहरा नाही बरोबर. आपण वैभव मोरे नाही. चल खाली चल फटाफट. पोचले तर काय करणार आहेत ते. अरे रांडीचे चल ना. हो आले थांब. थांब जरा, मी जातो. मला असं पण पाय स्लिप होतं. तुझं चपलीत पाय स्लिप होतं. चपलीतच पाय स्लिप होतात. आपलं सॉरी, तू बिन चपलाचं पाय स्लिप होतं. हा कशात आलो रे, थांब जरा. अरे थांब जरा. अरे एवढा आवाज नाही येत आहे तुम्हाला. तुम्हाला आवाज नाही येत आहे. आम्ही वरती आलो मी. आलो वरती आलो परत. काय माणसं आहे. हे बघ. मला वाटलं काय झालं, बेंची तिघे एकत्र गेले की काय. अरे पण तुला काय हे आवाज नव्हता येत आमचा. आम्ही गोंगाट करतो तिकडे मजबूत. ए बाबा, ए बाबा, ए बाबा. इथून आरामात या. इथून आरामात ये. ए इकडे लय बारीक आहे. ये तुलाच रेकॉर्ड मारतो मी. ए तो अडकला. ए हळू. डायरेक्ट झोप 360. विचार करशील मागे झाडाला टेकतो लावलं डायरेक्ट खाली जाईल. तेव्हा थांब प्रथमेश येतोय. चप्पल घालू ना आता. नको नको हा? नको. अरे ते कडी लागायला लागलं. तू तर मागचा घेतोय काय सीन. पूर्ण. अरे तुला बाबा काय लावलंय तू. व्हॉट इज दिस फकिंग नॉनसेन्स. नाही बोललो, फक्त कॅमेरा माझ्यावरच फोकस येतो म्हणून बोललो. पाय कापायला लागले रे. काय बोलतो. हा माझे तर कापायला लागला. अरे इथं पण मार.
जंगल जंगल पता चल ए घाम येतो. मोगलीचं गाणं काय जंगल जंगल पता चला है चड्डी पहन के फूल खिला है. पुढचं काय गाणं मला येत नाही. थकवा लागला त्यांच्या मधून का वा. वन साइड गाणं आहे. Wow place. मी कोरोनाने मरेन चालेल पण इकडे पडून मरावं नाही. Hey, ऐसा नहीं उतरने का दोस्त. अजून लय लांब आहे. किती लांब आहे अजून. हे बघ दगड स्लिप होतं. बघा शिवालवाला दगड बघशील तर ते कोणाला सुकलेलं बघ. आरामात आरामात हो, एकदम balance एकदम नाही. एकदम आरामात. कुठली घाई नाही आपल्याला इकडे. झाडामध्ये पण बघा बघा जरा पकडताना नाही शेपटी पकडायची. अरे बापरे बाप मी कॅमेरा पण पकडला आहे. काय समजत नाही आपल्याला. फिनिशा हो स्टॅमिना स्टॅमिना नाही फिनिश नाही ना माझा स्टॅमिना पकडायचं ऑप्शन फिनिश. कुठे आहे ना पकडू डायरेक्ट खाली. आरामात आरामात आरामात. अरे तो बबलीच्या अंकाट आहे. हे गांजेचं झाड नाही. ह्याला लावू शकतात ना. हा दगडीचा सपोर्ट घेऊन उचलू. हे बाबा कुठे आहे. आहे दिसले दिसले. हे थांब जरा. कॅमेरा पकड. अरे पकड बोललो मी. येऊ कसा. थकलास ना ना चालू आहे ना रेकॉर्डिंग. चालू तो सेफ्टी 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 फर्स्ट. शांती का तुमच्या इकडून हळूहळू. हो दगड लिंगो हो. कसे हो या. सो गाईस त्याला एनर्जी आली हो तो कुठून गेला. तो इथूनच गेला. हे ढकलं बिकलं का मला. बघ किती
बर्बाद केलं जातं. थँक्यू तो दाखवतो व्हिडिओ थोड्या वेळ. चलो चलो चलो
काय झालं नक्की इकडूनच रस्ता आहे नाही बाबा चल. पाण्यात पडलो भेंचीत सगळं भिजलंय माझं दमलो रे तो तू दिसतोय तू माझ्या व्हिडिओमध्ये येतोस माहिती आहे ना आणि तू लोकांना बोलतो इकडे येऊ शकता इसकी गांड फटी हुई है चढ़ रहा ऊपर गोप्रो